कसं आहे माहिती आहे का, सध्या तरुण तरुणी यांचं एकमेकांप्रती आकर्षण मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय। म्हणजे प्रेम प्रकरणाचे लफडे आपण मोठ्या प्रमाणात ऐकत आहोत, बघत आहोत आणि त्यामधून कशा धक्कादायक घटनासुद्धा घडत आहेत हे देखील आपण पाहत आहोत। जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये देशामध्ये विविध ठिकाणी अशा पद्धतीनं तरुण तरुणी हे बिनधास्तपणे फिरत असतात। पण आजही आपल्या इकडं गावखेड्यामध्ये तालुका पातळीवर जिल्हा पातळीवर एवढं स्पष्टपणे एवढं बिनधास्तपणे फिरता येत नाही, भेटता येत नाही, तरुण तरुणीला असं काही करता येत नाही। पण आपल्या महाराष्ट्रामध्ये एक अशी जागा आहे, असं एक ठिकाण आहे की ज्या ठिकाणी तरुण आणि तरुणी अगदी बेधुंद होऊन एकमेकांसोबत खुल्लम खुल्ला सगळं काही करत असतात, खुल्लम खुल्ला प्यार करत असतात। त्यांच्या आजूबाजूनं लोक येतात जातात तरीसुद्धा त्यांना काहीही वाटत नाही। नेमकी कुठं आहे अशी जागा आणि कुठं करतात तरुण तरुणी अशा पद्धतीनं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत। पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका। आता हे जे तरुण तरुणी बेधुंद होऊन एकमेकांवर खुल्लम खुल्ला प्यार करत असतात, हे जे ठिकाण आहे ते आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईमधील जे बांद्र्यामधील बॅड स्टँड नावाचा परिसर आहे, ते गार्डन आहे, त्या गार्डनमध्येच हे तरुण आणि तरुणी मोठ्या प्रमाणात बेधुंद होऊन एकमेकांसोबत सगळं काही करत असतात। सगळं काही म्हणजे गळापाट घेणं, किसिंग करणं, एकमेकांना पाहणं, बोलणं, अशा पद्धतीचे जोडपे जागोजागी चिटकून बसलेले आपल्याला दिसतील। कोणी गळ्यात गळे टाकून बसलंय, कोणी कशा पद्धतीनं करतंय, अशा पद्धतीचं कृत्य करतानाचं चित्र आपल्याला बॅड स्टँडमध्ये बघायला मिळू शकतं। या ठिकाणी जे तरुण आणि तरुणी आहेत यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहेत। तसं मुंबईमध्ये पाहायला गेलं तर विविध चौपाटीवर सुद्धा अशाच पद्धतीनं तरुण तरुणी बेधुंदपणे आपल्याला बघायला मिळतात आणि अगदी त्यांच्या आजूबाजूनं कोण जातंय, कोण येतंय, कोण बघतंय याची चिंतासुद्धा त्यांना वाटत नाही। त्यांना काहीही या संबंधित घेणं देणं वाटत नाही, कारण की तिथं सगळ्याच पद्धतीनं अशा पद्धतीनं एकमेकांसोबत करू लागलेत, एकमेकांसोबत बोलू लागलेत। तसं पाहायला गेलं तर ही जी संस्कृती आहे ती पाश्चिमात्य देशामधील आहे, ती विदेशामधील आहे। विदेशामध्ये ज्या पद्धतीनं सगळं काही खुल्लम खुल्ला रोडवर इकडं तिकडं करायचे ते आपण अगदी टी व्हीमध्ये पाहायचो, मोबाईलवर पाहायचो, ते आता प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांना बघण्याची वेळ आली आहे। आणि तशा पद्धतीची विदेशातली संस्कृती आता आपल्या भारतामध्ये, आपल्या राज्यामध्ये, मुंबईमध्ये सुद्धा येऊन ठेपली आहे आणि अगदी खुल्लम खुल्ला बिनधास्तपणे चौपाटीवर, बीचवर, गार्डनमध्ये एकमेकांना अशा पद्धतीनं तरुण तरुणी बेधुंदपणे भेटत आहेत। आता काही जण म्हणतील ते भेटतायत, बोलतायत, तुमच्या काऊन पोटामध्ये दुखायला लागलं, तुम्हाला काय करायचं आहे, आम्हाला काय करायचं नाही। पण ही आपली भारतीय, आपली महाराष्ट्रीयन संस्कृती नाही आहे। त्यामुळं कुठंतरी हे असं भेटताना बोलताना जे मनमोकळेपणानं केलेलं प्रेम आहे ते त्या ठिकाणी जाऊन बिनधास्तपणे बोललं पाहिजे, त्या गोष्टीचा आनंद घेतला पाहिजे। उगाच इकडून तिकडून लोक बघायले, काही लोक शूटिंग काढायले आणि आपण तिथं ओपन प्लेसमध्ये चार चौघामध्ये जाऊन अशा पद्धतीचं कृत्य करतोय, ते योग्य आहे का? त्यामुळं ही सांगायची गोष्ट आहे, दाखवायची गोष्ट आहे की आपल्याही राज्यामध्ये अशा पद्धतीनं घडतंय। आता कित्येक लोकांना ही गोष्ट माहीत आहे, नाही माहीत आहे, त्याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये सांगा। पण अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सुद्धा करा। धन्यवाद।